तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP01 वर. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स व्हिडिओ शिकणार आहोत. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि लवकरात लवकर 500 सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका, म्हणजे लवकरात लवकर आपले 1K सबस्क्रायबर कंप्लीट होऊन जातील. आणि मटेरियलसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. आणि एडिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करून तिला मेसेज नक्की करा, तर नक्की तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. आणि तर चला, फालतूचा टाईम वेस्ट न करता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करूया.